तर मित्रांनो, ज्यांका माहित नाही त्यांना सांगते, आपलं स्टुडिओ पहिलं नाक्यावर होतो, विरण बाजारपेठच्या नाक्यावर स्टुडिओ होतो. आता तो आपल्या घराकडे आपण शिफ्ट केलेलो असा. तर तिकडे थोडीशी जागा कमी पडत होती आणि इकडे आपलं ह्यो गाळो आणा ह्यो रिकामीच होतो. जास्त मोठं गाळो आहे, त्याच्यामुळे इकडे एकदंत स्टुडिओ आणि गावठीचं ऑफिस असं दोन्ही एकत्र केलेला असा. तर ह्या लोकेशन असा मालवण बेळणे रोड असा आणि त्याच्या मध्यभागी ह्यो जो दिसता समोर तुमका तो आपलं स्टुडिओ असा. आणि ही जी पार्सलं आहेत ना, ही 3 पार्सलं असत जी आता आपल्या टाकूक जाऊची असत. 1, 2 आणि 3 हे कणकवली टाकूक जाऊची असत. हे कालची ऑर्डरी होते, तिन्ही मोठे ऑर्डरी होते. ते पॅक करून आपण ठेवलो इकडे. आणि आता आपण जातलो ते कणकवलीत टाकूक. तर आपल्याकडे काय काय असतं तर तुमका माहितीच असं का, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, पिठी असता ही बघा पिठी, त्यानंतर तांदूळ, उकडे तांदूळ होते वेगवेगळे, त्यानंतर तूपसुद्धा असता अर्धा किलो 1 किलोमध्ये उपलब्ध हे बघा. तर तुमका जर काय हवे असत ना तर तुम्ही खाली जो स्क्रीनवर नंबर दिसता त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतास आणि तुम्ही ऑर्डर करू शकतास. इकडे बॉक्स पण ठेवलेले असतात हे बघा. बॉक्स पॅकिंग करून ह्या असं पॅकिंग केला जातं आहे बघा. व्यवस्थित आतमध्ये पॅकिंग केलं जातं. इकडे तुमचा ॲड्रेस वगैरे येतात दोन्ही साईडला आणि त्यानंतर मग कुरिअर करून या होम डिलिव्हरी तुमका मिळता. सो तुमका जर काय कोकणी गावठी प्रोडक्ट हवे असतील तर नक्कीच खाली व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर हाय करा. प्रोडक्ट लिस्ट आणि प्राइस लिस्ट दोन्ही तुमका लिंक मिळतली, त्यामधून तुम्ही ऑर्डर करू शकतास. वाट कसली बघतास, आजच ऑर्डर करा.